तर मित्रांनो सर्वांना जय शिवराय. तर आत्ताच आपण आलो आहे भटक्यांची पंढरी अशी म्हटले जाणाऱ्या हरिश्चंद्रगडावरती. तर आज मी गोसावी सर, त्यानंतर मनीष, प्रशांत आणि भावार्थी सर असे मिळून आम्ही 5 जण हा आजचा ट्रेक करतो आहे. आत्ता संध्याकाळचे 6 वाजले आहेत आणि हा ट्रेक आम्ही रात्री करायचं ठरवले. तर आज आम्ही किल्ल्यावरती स्टे करायचं ठरवलं आहे. त्यामुळे जो पुढचा काही असेल जसं राजमाची असेल, त्यानंतर हरिहरेश्वर मंदिर असेल, बालेकिल्ला असेल आणि कोकणकडा, जे सर्वांचं आकर्षणाचं बिंदू, ज्याला हरिश्चंद्रगडाचं एक हृदयामध्ये स्थान असं आहे, ते आपण उद्या करण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. तर आजच्या या ट्रेकला आपण सुरुवात करतोय. प्रवेशद्वारानंतर आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपणास असे फलक पाहावयास मिळतात. अभयारण्यातर्फे हे फलक लावलेले आहेत आणि या फलकावरती तुम्ही इंद्रवज्राबद्दलची माहिती बघू शकता. जर तुम्हाला ही माहिती वाचायची असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा. तुम्ही समोर जो डोंगर बघताय तो सर करून आपल्याला हरिश्चंद्रगडावरती पोहोचायचे आहे. इथून सह्याद्रीचा नजारा किती अद्भुत आहे हे तुम्ही पाहू शकता. हा ट्रेक तसं बघायला गेलं तर मध्यम आणि अवघड स्वरूपाचा आहे. वाटेत तुम्हाला घनदाट जंगल लागेल, दगडी चढ उतार लागतील आणि निसर्ग सौंदर्य तर पाहायला मिळेलच. गडावर पोहोचण्यासाठी तशा मुख्यतः 3 वाटा आहेत. एक खिरेश्वर मार्गे, एक पाचनई आणि एक नलीची वाट, जी थोडी अवघड आहे. तर आम्ही पाचनई या मार्गातून आलेलो आहोत आणि तुम्ही आता जो पूल बघताय हा ओढ्यावरती असून याचा सहसा उपयोग हा पावसाळीच होतो, कारण पावसाळी या ओढ्याला खूप पाणी असतं. आम्ही या टेंटमध्ये रात्री मुक्काम केलेला. तुम्ही गडावरती टेंट भाड्याने घेऊ शकता. एका टेंटमध्ये साधारण 2 ते 3 माणसे राहतील एवढी व्यवस्था आहे. आणि सर्व आवरल्यानंतर आम्ही आमचा मोर्चा तारामती शिखराकडे वळवला, जिथून आम्हाला सकाळचा सूर्योदय बघायचा होता. तर मित्रांनो, आपण सह्याद्रीच्या अशा ठिकाणी अर्थात तारामती शिखरावरती, जिथे चारी बाजूला तुम्ही सह्याद्रीची रत्न पाहू शकता. तर मलशेज घाट दिसतोय, नाणे घाट दिसतोय, त्यानंतर भैरवीगड दिसतोय, नाणे घाटाच्या साईडला जीवधन दिसतोय. माझ्या डाव्या साईडला बघाल तर तुम्ही रतनगड दिसतोय, त्यानंतर कळसुबाईचं शिखरसुद्धा दिसतंय. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की ह्या पॉईंटवरून सह्याद्रीचे किती शिखर आपण पाहू शकतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव. हर हर महादेव. आमचे भावार्थी सर ड्रोनची सेटिंग करतायत आणि आम्ही सर्व त्या डिस्प्लेमध्ये बघतोय. तारामती शिखर तसं बघायला गेलं तर हरिश्चंद्रगडावरील तर सर्वात उंच शिखर आहेच, परंतु सह्याद्रीमधील 3रं सर्वात उंच क्रमांकाचं हे शिखर आहे, ज्याची उंची सुमारे 1429 मीटर, म्हणजे साधारणतः 4500 फूट इतकी याची उंची आहे. आणि हरिश्चंद्रगडावरती लक्ष ठेवण्यासाठी या शिखर माचीचा उपयोग केला जायचा. आणि इथून जो सूर्योदय आणि सूर्यास्ताचा नजारा आहे तो काही वेगळाच आहे. तारामती शिखरावर यायचं असल्यास तुम्हाला एक खडी चढाई पार पाडायला लागते आणि यानंतर आम्ही शिडीच्या साहाय्याने खाली उतरलो. या किल्ल्याचा इतिहास तसा खूपच प्राचीन आहे. म्हणजे आपल्या मत्स्य आणि अग्निपुराणात या हरिश्चंद्रगडाच्या डोंगराचा उल्लेख आढळतो.
परंतु या किल्ल्याचं बांधकाम हे यादवांच्या काळात बांधलं गेले असे मानलं जातं. तसं या किल्ल्यावरती अनेक राजवटींनी राज्य केले, जसं कळचुरी, त्यानंतर मुघल आणि या सातवहन काळामध्ये आणि मराठा काळामध्ये या किल्ल्यावरती राज्य केलं गेलं. आता तुम्ही जे मंदिर बघताय ते हरिश्चंद्रेश्वराचं एक प्राचीन शिवमंदिर आहे. तुम्ही बघितलं तर हा पूर्ण मंदिर दगडी बांधकामाचं असून याची निर्मिती ही हेमाडपंथी स्थापत्यशैलीतील 6व्या आणि 7व्या शतकातील आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात एक शिवशंकराची एक पिंड आहे आणि मंदिरात एक विशाल असं नंदी आहे. तुम्ही एक वेगळीच ऊर्जा इथे अनुभवू शकता. तुम्ही जे बघताय ते सप्ततीर्थ पुष्करणी. येथे पूर्वी शिवशंकराची 60 मंदिरे अस्तित्वात होती, म्हणून हिला सप्ततीर्थ पुष्करणी म्हणतात. मंदिर परिसरात अनेक विरगली प्राचीन अशा वास्तू आहेत आणि तुम्ही जे मंदिराच्या उजव्या हाताला बघताय शेंदुराने लेपलेल्या गणपती बाप्पाची अशी विशाल मूर्ती आहे. मंदिराच्या मागच्या बाजूच्या गुहेत विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. तसेच दोन्ही बाजूला पाण्याची कुंडे आहेत, ज्यातील स्वच्छ सुंदर आणि थंडगार पाणी पिण्यायोग्य आहे. आणि तुम्ही जो परिसर बघताय तो मलगंगेचा उगमाचा परिसर आहे, जी मलगंगा पुढे जाऊन भीमा नदीला मिळते आणि ती या परिसरातील एक अत्यंत महत्त्वाची नदी आहे. तुम्ही बघताय तारामती शिखराच्या खाली ही 7 गुहे आहेत कोरलेली. या गुहेमध्ये गणपती बाप्पाची 8 फुटी दगडीमध्ये कोरलेली एक प्राचीन मूर्ती आहे. आपण जी गुहा बघतोय ती प्रसिद्ध एका विशिष्ट कारणासाठी आहे. तुम्ही बघू शकता की ही विशालकाय शिवलिंग आहे आणि कथा अशा सांगितल्या जातात की 3 खांब हे 3 युगांचं प्रतीक आहे आणि सद्यस्थितीला असलेला खांब हे कलियुगाचं प्रतीक दर्शवतं. आता आपण आहोत कोकण कड्यावरती, जे एक भूगर्भीय हालचालींमुळे तयार झालेलं एक अनोखं असं एक रत्नच आहे. कोकण कड्याची उंची तशी साधारण 1400 मीटर म्हणजे साधारण 4500 फूट इतकी आहे. इथून दिसणारा सह्याद्रीचा नजारा हा एक अनोखाच आहे, जे तुम्ही ड्रोनच्या माध्यमातून बघू शकता. लवकर याची मन्नत पूर्ण करा. लवकर बलीचा बकरा पडणार आहे. सुंदर अशी गोंडस मुलगी याच्या आयुष्यामध्ये येऊ द्या आणि याचं आयुष्य एकदम ब्राईटनेस होऊ द्या, असं लखलखू दे, सूर्यप्रकाश पडू दे नाही का. आता आम्ही बनवतोय पहाडो की स्पेशल मॅगी. यानंतर आम्ही आमचा पुढचा प्रवास चालू केला, जो की आजच्या या मोहिमेचा मुख्य उद्देश होतं ते म्हणजे हरिश्चंद्रगडावरील बालेकिल्ला, जो आम्हाला बघावायचा होता.
आणि त्या दिशेने आम्ही मार्गस्थ झालो. आपल्याला समोर दिसतोय तो म्हणजे हरिश्चंद्रगडाचा बालेकिल्ला, जो हरिश्चंद्रेश्वर मंदिरापासून थोडा दूर आहे. तुम्ही बघू शकता किती खडी चढाई आणि दगडात कोरलेल्या पायऱ्या तुम्हाला दिसत आहेत. आणि बघा गडाची तटबंदी किती जीर्ण झाली आहे. आता आपण आहोत हरिश्चंद्रगडाच्या बालेकिल्ल्यावरती. हा बालेकिल्ला सहसा आपण बघायला गेलं तर हरिश्चंद्रगडाच्या मंदिरापासून साधारण 3 ते 4 किलोमीटर आहे. बालेकिल्ल्यावरती पाहण्यासारखं असं खूप काही आहे. म्हणजे आता माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता महाराजांची सिंहासनाधीश्वर मूर्ती इथे आहे. त्यानंतर पुरातन जे राजवाडे आहेत त्यांचे अवशेष पाहायला मिळत आहेत. पाण्याची टाके आहेत 3-4 पुढेच्या बाजूला, मागच्या बाजूला. त्यानंतर हा बालेकिल्ल्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की बालेकिल्ल्यावरून तुम्ही कोकण प्रांत, त्यानंतर पुणे जुन्नर प्रांत आणि नाशिक प्रांत या तिन्ही प्रांतावरून इथून एक नजर ठेवू शकता, शत्रूच्या हालचालीवरती नजर ठेवू शकता. त्यामुळे हा किल्ला एक स्वराज्यामध्ये एक महत्त्वाचं एक रोल निभावत होता की ह्या किल्ल्यावरून तुम्ही जी घाटावरून कोकणात होणारी जी पण व्यापारी मार्ग होता किंवा नाहीतर प्रवाशांची ये जा होती त्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी या किल्ल्याचा महत्त्वाचा असा एक रोल होता. तर नक्कीच हा किल्ला तसा तटबंदीच्या दृष्टीने एक मजबूत किल्ला आहे, कारण किल्ल्याला भक्कम असा बुरुज आहे, चारी बाजून बुरुज आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं हरिश्चंद्रगड, जो एक ऐतिहासिक आणि नैसर्गिकदृष्ट्या आकर्षणाचं ठिकाण आहे. जर तुम्ही इथे कधी ट्रेक केला असेल तर तुमचा अनुभव नक्की कमेंटमध्ये शेअर करा आणि अशाच रोमांचक ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. जय शिवराय.